आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. 7 मेला कुडाळमध्ये आमदार प्रमोद जठार यांचा भव्य सत्कार सोहळा पार पडला. यावेळी आमदारकीची नवी जबाबदारी स्वीकारल्यानंतर जठारांनी कुडाळकरांशी संवाद साधलाय. पण या सभेची खरी चर्चा रंगली ती नगरसेविका संध्या तेरसे यांच्या एका मागणीमुळे. संध्या तेरसे यांच्या या मागणीवर आमदार प्रमोद जठार यांनी देखील आपल्या खास शैलीत उत्तर दिलंय. ते म्हणाले, तुम्ही सर्व आधीच मालक आहात, मी तुमचा पालक आहे. इतकंच नाही तर पक्षानं केवळ मालवणच नव्हे तर पालघर ते सिंधुदुर्ग पर्यंतची जबाबदारी आधीच दिली असल्याचा पुनरुच्चारही केलाय. त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि बरेच जण तुम्ही याच्या आधी आम्ही चर्चा करत होतो, जठार साहेब होते आपण ह्या मागू गोया त्या मागू गोया, पण साहेब एकच विनंती आहे, कुडाळ तालुक्याचं तुम्ही पालकत्व घेतलं पाहिजे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि ती नक्कीच तुम्ही पूर्ण कराल. कारण प्रत्येक कार्यकर्त्याला कोणीतरी पाठीवर हात ठेवणारा माणूस पाहिजे असतो. त्याच्यामुळे तुम्ही ते आम्हाला आमचं पालकत्व स्वीकारावं अशी मी सर्व कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने विनंती करते. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. पालक, अरे तुम्ही ऑलरेडी मालक आहे आणि मी तुमचा पालक आहे, काही चिंताच करू नका. त्यांच्या लक्षात आलं प्रमोद जठारला पालक नुसता मालवणचा करून पाहिजे नाही, पालघर पासून सिंधुदुर्ग करायचं आहे, कुंडली म्हणून त्याने मला त्या अख्ख्या कोकणाचा समन्वय केलाय. गणपती बाप्पा एवढा गोड समजावून सांगणार कोणच नाही म्हणतात. असा माझा गोड बोलण्याचा रोगाचा प्रादुर्भाव कधी कधी होतो प्रभाकराने, हे पण सगळे गोड बोलायला लागतात. माझ्यावरती अनेक लोक गोड बोललेत की प्रमोद जठार चांगला माणूस आहे.